नमस्कार. पनवेल टेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोरियन मटण कलबी. ह्या पदार्थासाठी लागणारं साहित्य: सर्वात प्रथम मटण मॅरिनेट करण्यासाठी लागणारं साहित्य: मटण, पेअर, प्लम्स म्हणजेच आलूबुखार, किवी, रॅडिश म्हणजेच मुळा, स्प्रिंग ओनियन म्हणजेच कांद्याची पात, जॅगरी म्हणजेच गूळ, पेपर म्हणजेच मिरी, जिंजर गार्लिक पेस्ट म्हणजेच आलं लसूण पेस्ट, व्हिनेगर, सोय सॉस आणि सेसेमी ऑइल म्हणजेच तिळाचं तेल. आता आपण स्टर फ्रायसाठी लागणारं साहित्य बघूया. घी म्हणजेच तूप, बटन मशरूम आणि मिक्स्ड कलर्ड बेल पेपर्स म्हणजेच मिक्स कलर्ड सिमला मिर्च, किंवा ज्या भाज्या घरात अवेलेबल असतील त्या तुम्ही वापरू शकता. आता आपण वळूयात कृतीकडे. सर्वात प्रथम आपण मॅरिनेट बनवायला घेऊयात. एका मिक्सरमध्ये पेअर, आलूबुखार, किवी आणि मुळा वाटून घ्या आणि नंतर त्याच मिश्रणात थोडीशी कांद्याची पात वाटून घ्या. उरलेली कांद्याची पात बाजूला काढून ठेवा, ज्याचा उपयोग आपण नंतर करणार आहोत. आपल्या मॅरिनेटमध्ये आता आपल्याला गूळ, आलं लसूण पेस्ट, सोय सॉस, व्हिनेगर आणि मिरी घालून एकजीव करायचे आहे. या मॅरिनेटमधून एक वाटीभर मिश्रण बाजूला काढून त्यात एक छोटा चमचा तिळाचे तेल घालून ठेवावे. आता एका पातेल्यामध्ये मटण घ्या, त्यामध्ये हा मॅरिनेट घाला. वरून थोडीशी बारीक चिरलेली कांद्याची पात घालून मिक्स करा आणि या मिश्रणात एक डाव तिळाचे तेल घाला आणि मिक्स करा. आता हे मिश्रण फ्रीजमध्ये कमीत कमी 2 तास ठेवा किंवा रात्रभर ठेवले तर उत्तम. ट्रॅडिशनल रेसिपीमध्ये हा मॅरिनेट पातळ असतो. तुम्हाला जर पातळ हवा असेल तर किवी घालू नका. आता आपले मटण मॅरिनेट झाले आहे, ते आपण रोस्ट करायला घेऊ. गॅसवर एक पॅन गरम करा, त्यामध्ये 1 चमचा तूप घाला. तूप गरम झाल्यावर मटणाचे तुकडे रोस्ट करायला पॅनमध्ये घाला. आणि 2 मिनिटे थांबा. 2 मिनिटे झाले की एकदा परतवा. मटण तांबड्या रंगाचा झाला पाहिजे. याने कळते की ती बाजू सिअर झाली आहे. मटण शिजले की नाही ते चेक करा. तुमच्याकडे फूड थर्मोमीटर असेल तर त्यावर मटणचे इंटरनल टेम्परेचर कमीत कमी 62.8 डिग्री सेल्सिअस असणे आवश्यक आहे. आता ते मटणाचे तुकडे एका डिशमध्ये रेस्ट करायला ठेवा. आता आपण त्याच पॅनमध्ये स्टर फ्राय करायला घेऊयात. त्याचे कारण असे की जेव्हा आपण मटण रोस्ट करतो तेव्हा त्याचा रस पॅनमध्ये उतरतो. त्या रसाला फॉन म्हणतात आणि ते अगदी फ्लेवरफुल असते. आता गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवा. मग पॅनमध्ये 1 चमचा तूप टाका. तूप गरम झाल्यावर कांद्याची पात घाला. 1 मिनिट परतून घ्या.
नंतर चिरलेले मशरूम घाला. मशरूमला पाणी सुटेपर्यंत थोडा वेळ झाकून ठेवा. त्यानंतर चिरलेली कलरफुल सिमला मिरची घाला. शिजेपर्यंत झाकून ठेवा. भाजी व्यवस्थित शिजल्यावर अगोदर बाजूला काढून ठेवलेले मॅरिनेडचे वाटीभर मिश्रण त्यात घाला. मग ते मिक्स करा आणि झाकून ठेवा. पाणी पूर्ण जाईपर्यंत शिजवा. त्यासाठी हीट तुम्हाला हवी तशी ॲडजस्ट करा. काही महत्त्वाच्या टिप्स. जेव्हा आपण मटण रोस्ट करायला घेतो तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम हाय असायला हवी. जेव्हा आपण मटण रोस्ट करायला घेतो तेव्हा पॅन खोल आणि पसरट घ्या, म्हणजे तेल बाहेर उसळणार नाही. ह्या रेसिपीमध्ये मिठाची आवश्यकता नाही, कारण सॉय सॉसमध्ये मीठ असते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही चवीनुसार घालू शकता. ही रेसिपी चवीला थोडी गोड आहे. जर तुम्हाला तिखटपणा हवा असेल तर तुम्ही मॅरिनेडमध्ये हिरवी मिरचीचं वाटण किंवा लाल मिरची पावडर घालू शकता. सर्व करताना गार्निशिंगसाठी तीळ आणि कांद्याची पात घाला. ही डिश भातासोबत किंवा नूडल्ससोबत खाऊ शकता. या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या हेल्थ कॉन्शियस व्ह्युअर्ससाठी रेसिपीमध्ये आम्ही मॅक्रोज पर सर्विंग दिले आहेत. तुम्हाला आमच्याकडून कोणती रेसिपी हवी असेल तर नक्कीच कमेंट करा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.